शिवसेनेच्या या आपल्या कार्यालयामध्ये आपण वारंवार येत असतात. त्या दृष्टीने इथे नेहमी हालचाल दिसते. गेल्या 4-5 वर्षापासून आपण पाहत असाल शिवसेना ही काम करते, निवडणुका लढते, इतर काही कामं होत असतात. गोवा तसा सध्या शांत आहे. काही घडामोडी नाही आहेत. मुख्यमंत्री अजूनही आजारी आहेत आपले. सरकारचं काय होईल सांगता येत नाही. सरकार आहे की नाही गोव्यात असेल तर नक्की कोण चालवत आहे याच्याविषयी लोकांच्या मनात संभ्रम आहे. सरकार पक्षाचेच आमदार हे सरकारविरुद्ध भूमिका घेताना दिसत आहेत. इथं सुद्धा पक्षांचं अस्तित्व जाणवत नाही. अशामध्ये लोकसभा निवडणुका आलेल्या आहेत देशातल्या. पोटनिवडणुका विधानसभेच्या 3 आहेत. मांद्रे, शिरोडा आणि म्हापसा. त्याच्याकडे 2 ठिकाणी विरोधी आमदारांनी राजीनामे दिले सरकारला पाठिंबा देण्यासाठी. एका ठिकाणी एका आमदारांचं दुर्दैवी निधन झालं. या 3 पोटनिवडणुका आणि लोकसभा या संदर्भात सतत विचारणा होत होती की शिवसेना काय करणार आहे, लढणार आहे की लढणार नाही. आम्ही मागची विधानसभाही लढलो. सुभाष वेलिंगकर यांच्या गोवा सुरक्षा मंच बरोबर त्यांनी जे आम्हाला 3 जागा दिल्या त्यात आम्ही लढलो. आम्हाला जास्त जागा लढण्याची इच्छा होती. ज्या जागांवर आम्हाला लढायचं होतं तिथे आम्हाला लढता आलं नाही. पण तरीही शिवसेनेचे कार्यकर्ते, शिवसेनेचे पदाधिकारी हे संपर्क करीत राहिले मतदारांशी. गोव्यामध्ये आम्ही असा निर्णय घेतलेला आहे. काल आमची बैठक झाली. आम्ही सगळेच होतो. संपर्क प्रमुख जीवन कामत, राज्य प्रमुख सुरेश कामत, आमच्या उपाध्यक्षा राखी नाईक, सरचिटणीस निधी रवास, इतर सगळे प्रमुख पदाधिकारी बसलो आणि आमचा निर्णय झाला. उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा झाली. नंतर आम्ही विधानसभेच्या 3 जागांपैकी 1 जागा लढणार आहोत, मांद्रे. हा निर्णय आमचा झाला. आणि लोकसभेच्या 2 जागा लढण्याचा निर्णय हा झाला. 2 जागा लोकसभेच्या आम्ही लढू, ताकदीनं लढू, स्वतंत्रपणे लढू. त्यापैकी साऊथ गोव्यातून पक्षाचे उपाध्यक्षा राखी प्रभुदेसाई नाईक या लढतील. त्या आमचे उमेदवार असतील साऊथ गोव्यात. आणि नॉर्थ गोव्यातून पक्षाचे राज्य प्रमुख शिवसेनेचे जितेश कामत हे स्वतः. हा आम्ही निर्णय घेतला. आम्ही यावेळेला असं ठरवलं पक्षानं की उमेदवार आयात करण्यापेक्षा, मागच्या विधानसभेला उमेदवार बाहेरचे होते, म्हणजे आम्ही जी इथे केली होती गोवा सुरक्षा मंच बरोबर, उमेदवार सुद्धा त्यांच्याकडून आमच्याकडे आले. आम्ही ते लढलो. त्याचा फार फायदा आम्हाला होऊ शकला नाही, पण आम्हाला लढायचं होतं. ह्या वेळेला जे पक्षाचे केडर आहेत, पक्षाचे पदाधिकारी आहेत, पक्षाचे कार्यकर्ते आहेत, जे लोकांमध्ये सतत जात असतात पक्षाचा विचार घेऊन, असे दोन्ही आमचे प्रमुख लोक या गोवा राज्यातले, या दोघांनाही लोकसभा निवडणुकीमध्ये उतरवण्याचं आणि त्याची इच्छा लढण्याची जिद्दीनं असा निर्णय आम्ही घेतला.